नमस्कार, मी नंदिनी नंदिनी किचनमध्ये। आज आपण काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत स्वयंपाक करताना। प्रत्येक गृहिणींना ह्या टिप्स माहिती असायला हव्यात। चला तर मग पाहूयात काही उपयोगी पडतील अशा किचन टिप्स। पहिल्या नंबरची टिप्स आहे, गव्हाचं पीठ डायरेक्ट डब्यात न ठेवता पिशवीमध्ये असं व्यवस्थित बंद करून ठेवायचं, नाहीतर झुरळ वगैरे जाऊ शकतात। चपाती शिजल्यावर नंतर काही वेळाने कडक होऊ लागतात। अनेकांना अशा चपात्या खायला आवडत नाही। अशा स्थितीत पीठ मळताना लक्षात घ्या की तुम्ही पाणी आणि थोडं दूध मिसळून पीठ मळून घ्या। असं केल्याने चपाती कधीच कडक होणार नाही आणि कित्येक तास ती मऊ राहील, अगदी रोटी बनवल्याप्रमाणे बनवली जाईल। दुसऱ्या नंबरची टीप आहे, जर तुम्ही दही बनवण्याचा प्रयत्न करत असाल तर सर्वप्रथम दूध गरम करून घ्यायचं आहे। दूध इतके गरम असले पाहिजे की जेव्हा तुम्ही बोट लावाल ते कोमट वाटेल। मग त्यामध्ये एक चमचा दही घाला। यानंतर तुम्ही हे दही हंडी तव्यावर पण ठेवू शकता। व्यवस्थित दही मिक्स करून घ्या आणि मी बाऊलमध्ये करत आहे। आणि छान बाऊलमध्ये मिक्स करून झाल्यानंतर झाकून ठेवा एक रात्र। बघू शका किती छान घट्टसर दही झालेला आहे। तिसऱ्या नंबरची टीप आहे, पुलाव किंवा बिर्याणी प्रेशर कुकरमध्ये बनवली जाते तर अनेकदा तांदूळ चिकटून राहते आणि फुलत नाही। अशा स्थितीत बनवण्याच्या पद्धतीत थोडा बदल करावा। सर्वप्रथम भाज्या कुकरमध्ये परतून घेतल्यानंतर तांदूळ घालून घ्या, नंतर पाणी घाला। तुमच्याकडे जे तांदूळ आहेत त्यापेक्षा अर्धा ग्लास पाणी घाला आणि त्यात एक चमचा लिंबाचा रस घाला। पुलाव बिर्याणी सर्व छान मऊ मोकळा आणि फुलून जाईल। चौथ्या नंबरची टीप आहे, अनेक वेळा कोफ्ता आणि मंचुरियन बॉल्स वगैरे बनवताना ते मोकळे होतात। अशावेळी जी भाजी बनवायची आहे ती किसल्यावर लगेच मसाले घालू नका, त्यामध्ये मीठ घाला। 15 मिनिटे ठेवा आणि यानंतर भाज्यामध्ये पाणी सुटेल। यानंतर भाज्यामध्ये पाणी असेल ते गाळून घ्या। छान भाज्यांमधला पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि मग नंतर कोफ्ते किंवा बॉल्स बनवायला घ्यायचे आहेत। या पद्धतीने स्वयंपाक करताना काळजी घ्या आणि नियोजन करा। पाचव्या नंबरची टीप आहे, जर तुम्ही कामाला जात असाल, स्वयंपाक करणे थोडे कठीण वाटत असेल तर भाज्यांचे वाटण मसाला किंवा आले लसूण पेस्ट, मिरची कांद्याची पेस्ट आधीच बनवून ठेवा, जी 2 आठवडे टिकेल, जेणेकरून फटाफट रोजच्या भाज्यामध्ये ये पेस्ट वापरता येईल। या पद्धतीने नक्की करून पहा, तुमचा वेळ वाचेल आणि कामही फटाफट होतील। एकदा नक्की करून पहा। 6व्या नंबरची टीप आहे, कुकरमधील तांदूळ जळाला असेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल की शिजलेल्या भाताला जळण्याची वास येईल तर भात एकदा प्लेटमध्ये ठेवून नंतर पंख्याखाली ठेवा। असं केल्याने भाताचा जळलेला 3 ते 4 मिनिटात निघून जाईल। भांडी बदलून तांदूळ हवेत ठेवलात नाही तर वास तसाच राहील, म्हणून काळजी घ्या। 7व्या नंबरची टीप आहे, छोटी आहे पण चांगली आहे, फोडणीमध्ये कढीपत्ता घालताना चुरून तुकडे करून घालावे, डाळ किंवा भाजी स्वादिष्ट लागते। 8व्या नंबरची टीप आहे, इडली करताना जर का तेलाऐवजी साजूक तूप लावले, इडलीच्या भांड्याला
तर इडल्या अजून स्वादिष्ट होतात आणि तेलकट वास अजिबात येत नाही आणि छान मऊ लुसलुशीत इडल्या होतात। 9 नंबरची टीप आहे, सांबार बनवताना सांबार मसाला नुसताच न टाकता त्यात थोडासा ओला नारळ मिक्सरमध्ये बारीक खेरून घेतला तर त्यामध्ये सांबार मसाला टाकला आणि पाणी घालून एकजीव करून घ्यावे। ही पेज जर सांबार मसाल्यात घातली तर अजून स्वादिष्ट आणि चविष्ट होते सांबार मसाला। 10 नंबरची टीप आहे, कोथिंबीर किंवा कोबीच्या वड्या 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यावे आणि वड्या मिश्रणामध्ये बुडवून मग वड्या सोडाव्यात। असं केल्याने तेलामध्ये सुटत नाही आणि छान तळून निघतात। 11 नंबरची टीप आहे, जेव्हा आपण बाजारातून गवार आणतो आणि गवारीला असा स्वतःचा उग्रवास असतो, गवारीच्या शेंगा पाण्यात स्वच्छ धुवून घ्याव्या आणि पॅनमध्ये 2 चम्मच तेल टाकून 2 ते 3 मिनिटे छान फ्राई करून घ्यायच्या, म्हणजे भाजी छान चविष्ट आणि रुचकर होते। 12 नंबरची टीप आहे, बऱ्याच वेळा नाश्त्यासाठी डोसा उत्तप्पा मेंदूवडा बनवण्यासाठी ओला नारळ नसतो तर अशा वेळी काय करायचं? आपल्याकडे सुके खोबरे नेहमीच असतात तर छान बारीक काप करून घ्यायचे आणि 10 मिनिटे पाण्यात भिजत ठेवावे। पाण्यात भिजत ठेवल्यानंतर चटणी बनवायला घ्यायची आणि यामध्ये जिरे कोथिंबीर हिरवी मिरची घालून स्वादानुसार मीठ घालून व्यवस्थित चटणी छान करून घ्यायची। 13 नंबरची टीप आहे, वडे टिक्की करण्यासाठी बटाटे उकडून घेताना एकाचे 2 भाग करून घ्यावे। भांड्यात पाणी न ठेवता मगच कुकरमध्ये उकडून घ्यावे, म्हणजे वडे टिक्की छान चिकट होत नाही। जर भाजीसाठी बटाटे उकडत असाल तर भांड्यामध्ये पाणी घालून शिजवून घ्यावे, म्हणजे भाजी कोरडी होत नाही। 15 नंबरची टीप आहे, कोणत्याही बिर्याणीसाठी मग ती व्हेज असो या नॉन व्हेज, तळलेला कांदा म्हणजे ब्राऊन ऑनियन खूप महत्त्वाचा आहे। कांदा कापून घ्यावा आणि कांद्याचा भाग काढून घ्यायचा आहे। कापून घेतलेल्या कांद्याला मीठ लावून 10 ते 15 मिनिटे असंच ठेवावे। कांदा व्यवस्थित सुट्टा करून घेऊया आणि 15 मिनिटांनी कांदा छान हाताने पिळून घेऊया तर तो लवकर तळला जातो आणि छान कुरकुरीत होतो। शिवाय बिर्याणीवर हा कांदा वरून जेव्हा घालतो चवीलाही छान लागतो। ह्या होत्या स्वयंपाकातील 15 महत्त्वाच्या टिप्स। ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।